हो धीर धरा हो, गावतलो मासो गावतलो. अनुभव थोडो ना हा माझ्या, थोडे मासे धरले मी. खूप मासे धरले. धरा धीर धरा, पटकन मासो गावना ना. धीर धरूचो असता तरच मासो गावता. थांबा तुमचं आयज लायतंय सर. हां तर आमच्या गावात कोणा खूप माशांचे समजला. आणि जो तो मासे धरून जातात नो, सगळे जातात. त्याच्यात सगळ्यात मासे धरण्यात पटेल म्हटले मी. माशांच्या बाबतीत तुमका सांगा, माशांचा आणि माझा गणित एकदम जुळलात. मिया थुई मासो, मासो थुई मिया, ह्या असाच समीकरण ह्या जुळला असा. आणि थोडे मासे धरून नाही मी. ही बघा ही घरी. हां जेव्हा मिया घरी हातीत घेतली तेव्हापासून ही माझ्या वांगडा आणि मिया त्याच्या वांगडा, असा आमचा दोघांचा संबंध जुळतं. तसे आमचे जुळलेले असत. आणि ह्याच घरी येईन, ह्या बघा ही ह्याच घरी येईन ना मिया मासे घर आयलो. समजला तुमका. थोडे मासे काढूंक नाही, सिमिटाचे पिशे भरून भरून मासे मासेच मासे. आणि डांचरय तसो मिया मोठो. समजला. ते काय म्हणतात तसे देगेची घरा त्यांच्या पाहुण्यांका म्हाका मासो लागतात न्हू, त्यांना मी सगळ्यांका दिये मासे. मासे खूप गावात दिसते काय माझेच का झाले. काय सांगतलंय तुमका. जाय हो जाय तू राजा म्हटल्यावर माशांचो बादशाह असा नावाचं समीकरण जुळला गावात. हां आणि तुमका सांगा महत्त्वाची गजाल सांगी चाललंय तुमका. सांगतोय ऐका. वाकाटला हल्लो म्हणा, हल्लो की तो समजला की मासो लागल्या बरे असं वाटतात. पान तापाल. हां तर गजाल काय असा महत्त्वाची की महत्त्वाची गजाल कोणाक सांगा नका तुम्ही. एकदा आमच्या गावात तुमका सांगा, कोणा आमच्या गावात ती असत पाण्याची मोठो मासो, खूप मोठो मासो म्हणटा अशी गावात चर्चा रंगांक लागली. मोठो मासो येलो, जो तो गरे घेऊन कोणाकडे नईकडे हो. आणि तुमका सांगतलंय सगळे जातत जातत घालतत आपलं काढू, पण काढू खाता मासो काय कोणाच्या लल्लटीत नाही गावात. सगळे आपले ते काढू घालतात, खाता पळता मासो. मी म्हटलं ह्या कोणाक जमाचा ना, कारण का गावात योकच विद्वान आणि मासो पक्कच्या पक्को धरणार म्हटलं मी. आणि मी काय केलं म्हटलं हो मासो गावल्याशिवाय आपण बाकी काय कामाक हात घालता कामा नाही. आणि म्हटलं धरूया मासो. म्हटलं इडो उचललो मिया, घरात सांगलो तो मासो मियाच धरतलो मिया, आणि मासो मिया धाडतलो. इडो उचललो तुमका पण केलो सांगा. आणि मिया गेलोय. म्हटलं दोनपारात जेवण जाऊया, उपाशी सांग ना. दोनपारात जेलोय म्हटलं. म्हणजे मासो गावात केव्हा तर सांग येवता ना. म्हटलं वायच जेवूया. जेलोय. ही माझी गरी आणि मिया गेलोय कोणा. 4 कोणा फिरली कसं हडेसला या कोण तडेसला अशी कोणा ना ती कोणाक लागून ती मोठी नाही जाता. आणि म्हटलं कोणाने फिरलो पहिली 4 कोणाने. खुईसर मासो हा तो बघलो. फिर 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 तू हडेसून तडेसून फिरतोय. 2 तास झाले, 3 तास झाले, मासो खुई दिसाना. पण मिया माझो ह्या सोडूंक ना, माका मासो काय करून धरूचो ह्या मिया पण केलेलो ना. सांगान इल्लेलो तसो मासो धरतलो म्हटल्या मियाच. हां आणि 4 कोणा फिरली अशी तुमका सांगा. तर पहिला वरचा कोण फिरान गेलो आणि मधी येलो. पाणी हल्ल्याचो आवाज झालो. हल्ल्यावर मी बघलो वायत जरा दाचाकलो. वायत पाणी हल्ल्या म्हणून दाचकांक जातात ना. आता दाचाकलो पडाक करून लाड इली. म्हटलं ह्या असा काय तो मासो रे बाबा माझ्या सांगतल. मोठो मासो तो लाड इल्यावर जरा वायत दाचाकलो, पण भियांक नाही मिया. म्हटलं मासो धरतलोय, म्हटल्या धरतलोय. आणि गरी घेतलोय ही गरी. आणि त्या म्हटलं माझ्या काय करून मी आज काढतो. काढू घातलोय, लायलोय काढू.
टाकलोय नाहीत बघतोय घरीकडे इलो माझो घरीकडे इलो काडू खाल्ल्यान छटाक करून पळालो. मोठो मासो नव्हतो तो पटकन ह्या धावतो ना म्हटला. बघतोय 2 तास झाले 2चे 3 3चे 4 झाले. खाता जाता घरी एक काय लागा ना विचारात पडलो. थोडं विचार केलो काहीतरी करूचा पडतला म्हटला. तसो इदवान मी गावात माका माशांचो इदवान म्हणून ओळखलो होता. माशे आणि माझं समीकरण तुमका पहिलीच सांगलं. आणि म्हटला ना आणि म्हटलं काय की मासो तर धरूचो दहा काय झाला तरी. काय केलो जरा असं सायटीक गेलो आणि थोडे घातलो त्या खाचीत जरा खाज होती ना त्या खाचीत जरा घातलो. घरी माशान खांग इलो. मासो खांग इल्यार भुतूर उडूंक लागलो. म्हाका आवडता भुतूर मी तेका आवडतो. म्हाका आवडता भुतूर मी तेका आवडतो. ऐकना ना आलो मासो मोठो ना आणि वरता गेलोय खालती गेलोय पाण्यात पडलोय. तुमका सांगा इतक्या पाणी ह्याच्या वरती वाय दिला पाणी. काय करू काय म्हटलं अरे मासो तर म्हाका धरूकच होय न्हायला फोन केल्लोय ना. तुका सांगा असो धरलो एक सगळी कासा तितकी ताकद सटाक करून उडवून दिलोय. वरती जाऊन पडलो मासो सुक्या जागेर. बाबा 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 केदो मासो माझ्यापेक्षा मोठो कितको मोठो तुमका सांगतले. असो मासो केव्हा बघूकच ना. ह्याच्या पयलीं थोडे धरूंक ना सगळ्या प्रकारचे मासे धरले पण असो मासो केव्हा बघू ना. काय हे तास झाला पण अभिमान मोठो म्हाका होतो माझ्यावर. येदो मासो मिया काढलो तुमका सांगा माझो फडफड फडांग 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 करूंक लागलो. मुटको मारलो कपाळार मुटको मारलो जाग्यार मासो कलास. मासो मियलो. आता मासो येदो मोठो मासो असो कोणी बघूंक नाही ना. गावात सगळ्यात चर्चा अरे राजान मासो धरलो राजान मासो धरलो राजान मासो. आणि मी तुमका सांगा जाय ते बारीक पोरान नाव माझा की राजान तो मासो धरलो तसो कोणी धरूकच ना. आणि तुमका ती दीस सांगतले म्हटले अख्ख्या गावान खाल्लो मासो. 4 दीस नुसते लोक माशांचा जेवण प्रत्येकाच्या घरात माशाचीच कडी त्या 4 दीस असो मासोच तेदो होतो. असो की आम्ही माझ्या आयुष्यात बघू ना. पेपरार नाव गाजला पहिल्या पानार माझा नाव की राजान मासो धरलो तो कोणी धरूकच ना. अशी म्हणजे हेडलाईन म्हणजे ती काय स्टार्टिंग काय म्हणतात ताच लायलेला नाही सुरुवातीकच पहिल्या पानार. ग्रामपंचायतीत सत्कार माझो शाल श्रीफळ सगळा कायता देऊन असो सगळ्यांच्या तोंडात नुसतो जय जयकार आणि जय जयकार माझ्याच नावाचो जय जयकार. पण आज असा काय झाला आहे मासे लागणारच ना. हे आमचे गजाली दोघांचे संभाषण चालला ना त्यामुळे मासो पळालो नाही मासो माका लागणाराचा आला. तेव्हा एक काम करा तुम्ही आता जाया तुमच्या घराकडे मी ना मासे पोचवतोय गावतर बाका मासे गावतले माझा कन्फर्म मासे. तुम्ही जाया आता मी मासे धरतो. आणि एक काम करा तुमका राजाचे जर गजालीत जर ऐकायचे असत असेल परत तर आमच्या चॅनलला जरा सबस्क्राईब करा शेअर करा सगळ्यांका पाठया. ह्याच्यापेक्षा पुढे आहात माझ्याकडे गजालींच्या एक सोडीत राहतो. तुम्ही फक्त बघित राहा हसत राहा आनंद घ्या. आता मी जरा माशांचा जरा बघतो गडबड करू नका. माझं गावतलो पोचतलो घराकडे. अरे